नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये आम्ही तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो। तर खास सबस्क्रायबर्सच्या रिक्वेस्ट प्रमाणे आम्ही आज मुंबई ते तरळे टू मुंबई आपण प्रवास करतोय। पूर्ण मुंबई गोवा हायवेचे अपडेट देतोय। तर या ठिकाणी आपण आता कामतेमध्ये आहोत आणि या ठिकाणी हे जे बघा जुनं डायव्हर्जन आहे त्या ठिकाणी पॅचवर्कचं काम चालू आहे आणि आपण आता पूर्ण तरळ्यावरून इथे कामथेपर्यंत म्हणजे संगमेश्वर सावर्डा कामथेपर्यंत आलो आहे। तर इथपर्यंत रस्ता एकदम मस्त होता, काहीच प्रॉब्लेम नाही। काही ठिकाणी रोडचं फक्त काम चालू आहे, पण ज्या ठिकाणी असं डायव्हर्जनमध्ये रस्ता खराब होता त्या ठिकाणचं पॅचवर्क वगैरे पूर्ण झालेलं आहे। सो ट्रॅव्हलिंगसाठी रस्ता एकदम बेस्ट आहे आणि आम्ही एवढं आता ऑब्झर्व केलं आहे की शक्यतो जास्त करून छोटे कारवाले वगैरे गावाला येणारे मुंबई गोवा हायवेनेच येत आहेत। आम्हाला भरपूर अशा गाड्या मिळाल्या ज्या मुंबईवरून येत आहेत आपल्या कोकणात आणि ते पण मुंबई गोवा हायवेने। तर मित्रांनो, मुंबई गोवा हायवेचं सध्याचं स्टेटस माहिती करून घेण्यासाठी आमचे हे व्हिडिओ पूर्ण बघा। तर आपण आता ह्या टप्प्यामध्ये चाललो आहे कामथे ते चिपळूण। तर यासाठी आम्ही आधीचे देखील टप्पे बनवलेले आहेत, ते देखील व्हिडिओ शूट करून अपलोड केलेले आहेत, ते देखील नक्की बघा। तरळे, खारेपाटण, राजापूर, लांजा, पाली, हातखंबा, सावर्डा आणि संगमेश्वर हे सर्व व्हिडिओ बघा आणि जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। तर आता या ठिकाणी रोडचं काम चालू आहे, जमीन वगैरे हस्तांतरण झालेलं आहे आणि कटिंगचं वगैरे काम चालू आहे, म्हणजे झाडं कापणे, त्याच्यानंतर ज्या ठिकाणी डोंगर वगैरे आहेत मोठे ते खोदून लेवल करणे, भराई करणे अशी कामं चालू आहेत। आता आपण इथपर्यंत बघितलं ते आणि या ठिकाणी काही ठिकाणी ब्रिजचं काम देखील चालू आहे। इकडे माझ्यामध्ये हा पूर्ण भराव येणार आहे आणि इथून ही लेन चालू झाली आहे। या ठिकाणी खाली छोटासा ब्रिज आहे, इकडून परत एकदा डबल लेन चालू झालं आहे। एका लेनचं काम बाकी आहे मुंबईला जाणाऱ्या। तर आपण आता थोड्याच वेळामध्ये चिपळूणमध्ये पोहोचू, 10 मिनिटामध्ये। तर चिपळूणमध्ये सध्याची परिस्थिती काय आहे रस्त्याची ते देखील आपण बघणार आहोत। या ठिकाणी रिटेनिंग वॉलचं वगैरे काम देखील चालू आहे, माती वगैरे एक्सकॅव्हेशन चालू आहे। काम झालं आहे, मध्ये जे आपले डिवायडर असतात त्याचं काम बाकी आहे, साईड पट्टीचं देखील काम बाकी आहे, साईन बोर्ड्सचं काम बाकी आहे। फक्त 2 लेन कॉन्क्रिटिंगच्या पूर्ण झालेल्या आहेत। तर आपण आता चिपळूणमध्ये एंट्री करतोय। ठिकाणी साईड्सच्या गटर्सचं वगैरे देखील काम चालू आहे आणि आपल्या इकडे कॉन्क्रीट पेव्हमेंटचं देखील काम चालू आहे। रस्त्याला लेवल अजिबात नाही आहे। इकडे जरा भरपूर रुंद आहे रस्ता, होय ना? ओ अरे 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 हां व्हायची जाम भीती बारक्या कुत्र्यांची, कळत नाही। हो, श्री सद्गुरू कृपा रे, किती बसेस जातात त्यांचे। हां, परत एकदा डायव्हर्जन आणि परत एकदा खड्डे, पण आहेत म्हणा एवढे खड्डे। इकडे रिटेनिंग वॉलचं वगैरे काम चालू आहे। त्या ठिकाणी पण हाईट वाढवत होतो वाटतं।
आलोय आता कापसाळमध्ये, चिपळूणच्या जवळ. वगैरे काम चालू आहे. साईडचं जमिनीच्या हस्तांतरणाचं काम पूर्ण झालं आहे. त्याच्यानंतर कटिंग वगैरे थोडंफार चालू आहे. जी पाण्याची ड्रेनेज सिस्टीम आहे तर त्याचे पाईप्स वगैरे आणून पडलेले आहेत, त्याचं देखील काम चालू होईल काही दिवसांनी. आता बघूया किती वर्षामध्ये, दिवसांमध्ये पण नाही, किती वर्षांमध्ये काम पूर्ण होते. रायडर चाललेले आहेत गोव्याला. 31st ची जत्रा. चिपळूणमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणाहून गुहागरला वगैरे जायला रस्ता आहे. क्रॉस करू का मग तिकडून परशुराम घाटाची व्हिडिओ घेतलेली. अजून 8 मिनिटाचीच झाली. आपण एक 20 मिनिटांपर्यंत करू का. चिपळूणमध्ये जरा असा रस्ता खराब आहे, खड्डे वगैरे आहेत. आणि आता दुपारचे 12 वाजलेत. 8 वाजता आपण निघालोय तरळ्यावरून. 4 तासामध्ये आपण चिपळूणला आलोय. ते पण मध्ये एक नाश्त्याचा हॉल्ट करून. ते एक आपले 15 मिनिटं गेले ना, 15-20 मिनिटं. रस्ता चांगला असल्यामुळे जरा पटापट डिस्टन्स कव्हर करता आला. फक्त घाटाच्या ठिकाणी जरा कंटेनर वगैरे, ट्रक वगैरे यांनी जरासं थोडासा त्रास दिला. बाकी ओव्हरऑल रस्ता ठीक होता. रस्त्याबद्दल काही तक्रार नाही आहे.
हॉटेल अभिषेक मालवणी जेवण फेमस हॉटेल आहे हॉटेल अभिषेक. चालू आहे चिपळूण सिटीमध्ये एक्झिबिशन वगैरे करतायत. रिटेनिंग वॉलचं देखील काम आधीच झालेलं आहे कारण त्याच्यावर पूर्ण वेली वगैरे चढलेले आहेत. नॅचरल लुक येण्यासाठी नॅचरल लुक बरोबर. आलोय चिपळूणला. हॉटेल वैभव सिटीमध्ये पण भरपूर चांगलं काम चालू केलं आहे. चिपळूण मार्केट इकडून 4 किलोमीटर आहे. चिपळूणमध्ये बाकीच्या वेळी भरपूर क्राऊड असणार ना. पोल बिल सगळे पाडतात. आता चिपळूणवाल्यांका ताप त्या कामा होईपर्यंत. या ठिकाणी चिपळूणमध्ये देखील एक CNG पंप आहे. आपण थोड्याच वेळात वाशिष्ठी पुलाजवळ जाऊ. इकडून कराडला जायला रस्ता आहे. 93 किलोमीटर आहे कराड इकडून. आम्ही त्या दिवशी ह्या रूटने येणार होतो. अक्कलकोटवरून आमका इकडे यायचं होतं ना. होय इकडे ना. इकडे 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 रस्ता बंद आहे का चालू. गाढव गाढव बघ. वर्क इन प्रोग्रेस. थोड्याच वेळात वाशिष्ठी पुलावरून आपण जाणार आहोत. वाशिष्ठी नदीचा पूल आहे हा. कमकुवत पूल. अरे बापरे आधीच बोर्ड. इकडे नवीन ब्रिजचं काम चालू आहे. तो तरी धड बनवा. इकडे थोडेफार जरा खड्डे आहेत. रेल्वे ब्रिज. हो इकडे बाजू तर या ठिकाणी खाली पाईल्स फाउंडेशन आहे. हो पण पाईल फाउंडेशन असलं तरी पण काय विषय माहिती आहे त्याचं. त्याच्या खालून ती माती वाहून गेली आहे.
आणि ते खालचे पाईल्सचे फाउंडेशनचे पिलर तसेच असत आणि त्याच्यावर ह्या पिलर्सचा फुटिंग आणि त्याच्यावरनं पिलर कसं असतं हा. पण ऍक्च्युली माझ्यात ते माती जाता ना खालून वाहून तीच गेली तरी काय हरकत नाही कारण हा. ते जे आहेत ना हा पाईल्स ते पूर्ण खाली 40 मीटर पर्यंत घातलेले हो ते पूर्ण हार्ड स्टार्टापर्यंत जावं पाहू ना ते. इकडे फोर्स बघ पाण्याचा काय तो पाणी पाणी भरपूर आहे. पुलाचं काम जोरदार चालू आहे आणि भरपूर हे. तर आपण आता चिपळूण क्रॉस केलेला आहे आणि आता आपण पुढे परशुराम घाटामध्ये जाणार आहोत. सरळ आहे ना होय सर. आता यापुढे चिपळूणचं रेल्वे स्टेशन येईल. या ठिकाणी देखील भरावाचं वगैरे काम चालू आहे. तर या ठिकाणी जरा थोडासा आता रस्ता खराब आहे. भरावाचं काम चालू आहे आणि जे आपले ड्रेन पाईप आहेत त्यांचं प्लेसिंग देखील चालू आहे. इकडे तर फुल स्पीडमध्ये काम चालू आहे. रेल्वे स्टेशन गेल्यानंतर नंतर पुढे परशुराम घाट चालू होतो. तर या ठिकाणी आता पुढे चिपळूणचं रेल्वे स्टेशन येईल. तर इथपर्यंत तरी रस्ता चांगला होता. तर इकडून आता माझ्या मते एक सिंगल लेन चालू झालेली आहे मुंबईला जाणारी आणि मुंबईवरून रिटर्न येणारी जी लेन आहे त्याचं काम चालू आहे. या लेनचं कॉन्क्रिटिंग वगैरे झालेलं आहे. आता यापुढे लागणार आहे परशुराम घाट. तर आपण परशुराम घाटाची पूर्ण व्हिडिओ घेणार आहोत तर ती देखील पूर्ण बघा. त्याच्यानंतर पुढे आपण खेड, त्याच्यानंतर माणगाव, काशिडी घाट, महाड, पोलादपूर हे सर्व व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर ते देखील नक्की बघा आणि सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आहे पुढे रेल्वे स्टेशनचं पॉईंट. छोटासाच एक पॅच बनवलेला होता. बाकी इकडे आता काम चालू करतायत. कॉजवेचं वगैरे ड्रेनेज पाईपचं काम चालू आहे.
या ठिकाणी आहे आपलं पुढे चिपळूण रेल्वे स्टेशन. या ठिकाणी देखील एक बायपास असणार आहे, छोटासा ब्रिज. काय थांबूया? कुठे थांबू? तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.